हॅलो फ्रेंड्स, अनुज किचनमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत। आज आपण कचोरी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर कचोरीसाठी लागणारे साहित्य पाहूयात। त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी मैदा, छोटी वाटी बेसन पीठ, ही मूग डाळ आहे जी मी 2 ते 3 तास साधारणतः भिजवून घेतलेली आहे। स्टफिंगसाठी लागणारे साहित्य पाहूयात। त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी 1 छोटा चमचा धने, हिंग, बडीशेप, 2-3 लवंगा आहेत आणि 2-3 काळे मिरे आहेत। त्यानंतर हे छोटंसं आलं आहे, गरम मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, छोटी बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आहेत, जिरं आणि ओवा। तर सगळ्यात आधी आपण मैद्याचं पीठ मळून घेणार आहोत कचोरी बनवण्यासाठी। त्यासाठी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये आपण हा मैदा काढून घेऊया आणि याच्यामध्ये ओवा घालणार आहोत। थोडंसं चवीनुसार मीठ आणि हे पीठ मळून घ्यायचं। थोडासा पाण्याचा अंदाज घेतच हे पीठ मळायचं आहे। साधारणतः 1 कप मैद्यामध्ये 4 ते 5 कचोऱ्या आरामात होतात। तुम्हाला जास्त करायच्या असतील तर तुम्ही जास्त मैदा घेऊ शकता। तर अशा प्रकारे आपलं हे पीठ मळून तयार आहे। यानंतर आपण स्टफिंगची तयारी करणार आहोत। हे पीठ थोडा वेळ भिजू द्यायचं आहे, तोपर्यंत आपण स्टफिंग बनवून घेऊयात। स्टफिंगसाठी आपल्याला ही जी 2 ते 3 तास भिजवलेली मूग डाळ आहे ती आपण वाटून घेणार आहोत। जास्त बारीक वाटायची नाही आहे, थोडीशी भगर करूनच ही घ्यायची आहे। तर आपण ही वाटून घेऊयात। तर अशा प्रकारे आपण ही मूग डाळ बारीक करून घेतलेली आहे। एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये आपण घालणार आहोत जिरं, धने, त्यानंतर बडीशेप, हिंग, हे लवंगचे 2-3 तुकडे आणि काळा मिरा, मसाला, मिरची, फ्राय करून घेणार आहोत। आणि हे मिश्रण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे आपण हे थोडंसं दाटसरच वाटून घेतलेलं आहे। हे पुन्हा एकदा एका पॅनमध्ये आपण फ्राय करून घेऊया। त्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत लाल तिखट, हळद पावडर, गरम मसाला, आपलं हे बेसन पीठ आणि यामध्ये ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ। भाजून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये। घेतलेले मूग आपण ॲड करणार आहोत। तर अशा प्रकारे कचोरीचं हे स्टफिंग छान तयार आहे। आपण हे एका छोट्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर कचोरी बनवायला घेणार आहोत। तोपर्यंत आपलं पीठही छान भिजून तयार होईल। तर अशा प्रकारे स्टफिंग आपलं थंड झालेलं आहे आणि मी त्याचे असे 2 छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि या पिठाचेही गोळे करून घेतलेले आहेत। तर आता आपण असं गोल आकारामध्ये जसं पुरणपोळीला करतो
पोलचं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा गोळा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर सर्व बाजूंनी त्याला दाबून घेत मोदकाप्रमाणे किंवा पुरणपोळीप्रमाणे त्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हे असं सर्व बाजूंनी सारखं दाबून घेणार आहोत आपण. तर ही कचोऱ्या आपल्या अशा बनवून तयार आहेत. अशा प्रकारे 2-3 कचोऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि या तेलामध्ये अशा सोडून देतो. जास्त हाय फ्लेमवर आपण तळणार नाही आहोत, थोडी लो टू मीडियम अशी फ्लेममध्ये तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे या कचोरी आपल्या तयार आहेत. स्नॅक्समध्ये तुम्ही या बनवू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अनुज किचनला सबस्क्राईब करा. थँक्यू.